रामकृष्णारी आजपासून आपण अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या विशारदपर्यंतचा अभ्यासक्रम व्हिडिओद्वारे करणार आहोत त्यापैकी पहिल्या प्रारंभिक प्रारंभिक परीक्षेचा अभ्यास आज आपण पाहणार आहोत पहिल्या परीक्षेसाठी जे राग असतात त्यातील राग भूप राग खमाज राग भिंपलास व राग बागेश्री या रागांचा परिचय व बंदिश आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिली आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण राग यमन व त्याचा परिचय करून घेणार आहोत तेव्हा घर बसल्या सर्वांनी हे व्हिडिओ पहा लक्ष देऊन ऐका आणि अभ्यास करा काही अडचण अथवा न समजल्यास संपर्क साधावा राग यमन या रागात मध्यम तीव्र लागतो या रागात आरोहात पंचम वर्ज बाकी सर्वस्वर शुद्ध वादी गंधार संवादी निषाद जाती शाढव संपूर्ण गानसमय रात्रीचा प्रथम प्रहर थाट कल्याण आरोह नी नी रे गरोह सा प रे पमगरेग नी रे सा आ, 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 आ बंदिश गिरिधर माधव श्याम मनोहर गिरिधर माधव श्याम हर गिरिधर माधव शामम नो हर नीरे गा परे सा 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 नि नि रे ग नि रे प रे नि रे गगिरिधर मा धनो हर प्रगत गो कुल विमल नन्दर प्रगता गोकुल विमल नन्दर पग पपाणि धानी पे गरे गम प रे सा प ग प पनि धनि म रे गरे गम परे स प्रगत गोकूल नन्द घर गिरिधर श्या मनो हर गिरि धर मा हर अति आ pagapapa -pa -pa पागसरा हरमद नारी वसत प्रेम जीत वसत ते घर वसत प्रेम जीत वसत घर पग प निध माध प म रे सा सा पग ग प प निधा प माधाप रे सा सा वसत प्रेम जीत वसततेहि घर गिरिधर माधव श्याम मनोहर गिरिधर माधव श्याम मनोहर गिरिधर धर माधव श्याम मनोहर रामकृष्णारी